उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सावंतवाडी मतदारसंघातील उद्योग, बसस्थानक, आंबोली कबुलातदार प्रश्नासह रेल्वे टर्मिनसवरून माजी आमदार राजन तेली यांनी मंत्री दीपक केसरकर यांच्यावर टीका करत घरचा आहेर दिलाय। प्लॉटही त्यांच्या ताब्यात आज मितीपर्यंत मिळाले। मी कालच्या अधिवेशनात त्या खात्याचे मंत्री उदय सामंत यांना भेटलो आणि आतापर्यंत ही भेटण्याची वेळ म्हणजे पहिल्यांदा दोडामार्ग तालुक्यातले एकनाथ नाडकर्णी, सुधीर दळवी, आमचे पराग गावकर सगळीच मंडळी त्या ठिकाणी होती, त्यांना घेऊन भेटलो होतो आणि त्याला जवळजवळ भेटीला जवळजवळ 4 ते 6 महिनेचा काळ गेला। अद्यापही त्याच्यात सुधारणा नाही आहे। मला एक गोष्ट जी समजली आहे की स्थानिक आमदारांनी एक पत्र देऊन ठेवले की कुठला तरी एक मोठा व्यावसायिक त्या ठिकाणी येणार आणि म्हणून या गोष्टीला विलंब होतो। खरं म्हणजे आतापर्यंत आपल्याकडे कुठली इंडस्ट्री या मतदारसंघात आली आणि त्याच्यासाठी एमआयडीसीने थांबणं हे कितपत योग्य होतं आणि म्हणून मी त्या खात्याच्या मंत्र्यांना सांगितलंय, आज इथले जे आरओ आहेत त्यांनाही सांगितलं, जर याचं काम 15 दिवसात जर प्लॉट वाटलेत आपण नाही आणि एमआयडीसीला जर चांगल्या प्रकारच्या लोकांना आम्ही जे सांगितली होती, एक मागणी केली होती की गोवा मुंबईत एक कॉन्फरन्स आपण घ्या आणि ह्या कॉन्फरन्समध्ये आपण उद्योजकांना प्रवृत्त करा चांगले व्यवसाय येण्याच्या दृष्टिकोनातून। आज मोपा एअरपोर्टमुळे खूप चांगल्या पद्धतीने इथे लोक येऊ शकतात, परंतु स्थानिक आमदाराची जी काही त्याबाबतची भूमिका आहे पाहिजे तर त्यांनाही घ्या विश्वासात, कारण 15 वर्षात 13 वर्षात बरेच उद्योग त्याने आणले, त्यामुळे त्यांनाही घ्या। खूप मोठे उद्योग करून लोकांना रोजगार इकडे दिलेले आहेत। 15 दिवसात नाही झाले तर जरी सत्तेत असलो तरी नाविलाजाने या सगळ्या संदर्भात आम्हाला आवाज उठवावा लागेल। हे मी स्वतः मंत्र्यांना सांगितलं आणि सकाळी मी आज आरोग्यांना फोन करून पण त्या ठिकाणी मी सांगितलं, ज्या अपेक्षेने लोकांनी जागा दिल्या आणि दोडामार्ग तालुक्यात ज्या पद्धतीने तो पुढे यावा म्हणून त्यावेळी राणे साहेबांनी प्रयत्न त्या ठिकाणी केलेले होते, पण दुर्दैवाने एक वीट पण त्याच्यावर ठेवली गेली नाहीये आणि म्हणूनच या संदर्भातली भूमिका आज आम्ही स्पष्ट करतोय। सगळ्या दोडामार्ग तालुक्यातून सगळे आमचे तिकडचे बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख सह्यांची मोहीम घेतील आणि ते आंदोलन एवढं मोठं असेल कारण काय शेवटी आम्हाला सुद्धा सहनशीलता आहे। वेळोवेळी पत्रव्यवहार केला, वेळोवेळी शिष्टमंडळ भेटली, तरी पण जर समजा या संदर्भात जर सहकार्य मिळत नसतील आणि जर मुद्दामून आमदार जर काही खोटेपणा करत म्हणजे आमदार जागा अडवून ठेवत असतील आणि त्यांना जर उद्योग आणायचा तर उत्तम स्टीलची एवढी जागा पडलेली आहे। कारण मला मी जे ऐकलं होतं ते काही मित्तलला आणणार आहे, धमका आणणार आहे, ज्याला कोणाला आणायचं त्याला आणा, पण लोकांना वेटीस त्या ठिकाणी धरू नका। आज स्थानिक रोजगारासाठी आज आपल्याकडे दुसरी कुठली संधी नाही आणि म्हणून याच हिशोबाने आज या माध्यमातून तुमच्या माध्यमातून तुमच्याकडे एवढ्यासाठी सांगितलं की गेले आता 1.5-2 वर्ष मी ह्याच्यापूर्वी प्रयत्न होतेच, पण हे सरकार येऊन 1 वर्ष झालं
त्याही प्रयत्न करून झाले, 4-4दा मंत्र्यांना भेटून झालं. त्या संदर्भात भूमिका आम्हाला आक्रमक या ठिकाणी घ्यावी लागेल. दुसरा विषय जो आहे तो एसटी स्टँडच्या बाबतीत. त्याच्याही संदर्भात सुरुवातीपासून पत्रव्यवहार केला. हे एसटी स्टँड चांगलं होऊन गाजावाजा केला आमच्या स्थानिक आमदारांनी. पण आजही त्याच्यात काही निर्माण झालेलं नाही. एक समोर असलेलं एसटी स्टँड आपण करू शकत नाही. याच्यासारखं दुर्दैव आणि सत्तेत मंत्री असून तो उपयोग काय आहे? मी एक एसटी स्टँड समोर माझ्या असलेलं मी ते करू शकत नसते. आज इथल्या एसटी स्टँडची दुरावस्था, MIDCची परिस्थिती अशी आहे. तर या सगळ्या संदर्भात आमची आत्ताच तालुक्याची बैठक आहे. आमच्याकडे विविध कार्यक्रम आले. ते कार्यक्रम जरी असले तर शेवटी आम्हाला आक्रमकपणे या सगळ्या गोष्टीच्या विरोधात उभं राहावं लागेल. आणि म्हणून याची कल्पना सगळ्यांची चर्चा करून धोरण पुढचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ठरवलं जाऊ. तसंच तिसरा विषय, आंबोलीचे ग्रामस्थ पण या ठिकाणी आमचे शशी गावकर या ठिकाणी आले. कबुलतदार गावकरांचा सुद्धा जो प्रश्न झाला तो ज्या पद्धतीने सुटायला पाहिजे होता की फॉरेस्ट जागा म्हणजे वनसंज्ञेखाली असलेली जागा आणि शासनाकडे शासन नाव असलेली जागा. तर आमची मागणी पूर्वीच्या सरकारमध्ये अशी होती की एकाच वेळी हा प्रश्न सुटला पाहिजे. जी वनसंज्ञेखालची जागा असेल त्याच्यात आमची ज्या लोकांच्या ताब्यात असलेल्या जागा ज्या आहेत त्यांचं इतर अधिकारात तरी नाव त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. आणि एकूण असलेले म्हणजे कुटुंब संख्या आणि त्याच्या भागिले असलेली एकूण जागा असं समीकरण त्या ठिकाणी करण्यासंदर्भात एक मत ज्यावेळी महसूल मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब होते, जवळजवळ 4 वर्षापूर्वी त्यावेळी हे ठरलेलं होतं. पण दुर्दैवाने सरकारने जी कालची भूमिका घेतली, मी सरकारला दोष देणार नाही. याचं कारण की वरच्या सगळ्यात लोकांना सगळेच विषय स्थानिक माहिती नसतात आणि म्हणूनच अशा ज्याही बैठका होतात त्याही स्थानिक जे लोक असतात तर त्यांच्याकडून थोडी माहिती या ठिकाणी घेणं गरजेचं होतं. पण दुर्दैवाने ही माहिती घेतली गेलेली नाहीये. म्हणून पालकमंत्र्यांना बरोबर घेऊन विखे पाटील साहेबांशी पण मी बोललो. त्यांच्याकडे जाऊन अधिक आदरणीय आमचे सुधीर भाऊ असतील, कारण फॉरेस्ट त्यांच्याकडे आहे, एकत्रित बैठक एक मागितलेली आहे आम्ही. आणि त्या बैठकीत एकाच वेळी फॉरेस्ट आणि महसूल यांचे जे असलेले प्रश्न आहेत इतका परिपूर्ण प्रस्ताव त्यावेळी करून दिलेला होता स्थानिक लोकांनी. त्या प्रस्तावाप्रमाणे ती जागा वितरित या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मलाच सगळ्या गोष्टी समजतात. असं नाही, शेवटी सगळ्यांना विश्वासात घेऊन शेवटी जनतेचे प्रश्न आहेत हे सुटायला पाहिजेत. आणि या दृष्टिकोनातून सगळ्यांचंच मत म्हणजे पूर्वी आम्ही पण घेताना गावातल्या सगळ्या जे वडीलधारी मंडळी आहेत, काही तिथले आम्ही अगदी तलाठी सर्कल पासून त्यावेळी मत घेतलेलं होतं आणि आम्ही तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, कमिशनर टप्प्याटप्प्याने गेलेलो होतो. तर तसं मत या ठिकाणी घेणं गरजेचं होतं, कारण प्रश्न बऱ्याच वर्षाचा आहे आणि अडचणी आता सुटत आलेल्या असताना हा जर चांगल्या पद्धतीने जर एकत्रित घेतलं असतं तर परवाची जी शासनाची ऑर्डर झाली ती एकाच वेळी ऑर्डर होऊ शकली असती. पण दुर्दैवाने ती झालेली नाही आणि म्हणून त्यासाठी सुद्धा ही बैठक त्या ठिकाणी मागितलेली आहे. आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न, हत्तीचा प्रश्न फार दिवसापासून भेटतो होतोय. येणाऱ्या ह्या आठवड्याच्या आत सुधीर भाऊंनी स्वतः ऑनलाईन बैठक घेऊन त्या 10 गावातल्या लोकांची जी मागणी आहे
की नुकसान भरपाई कमी होते आणि हत्तींना त्या ठिकाणी हुसकावून लावणं ही प्रक्रिया त्या ठिकाणी थांबली, तर ती सुरू करण्याच्या संदर्भातली जी बैठक आहे ही सुद्धा ह्या येणाऱ्या आठवड्याच्या आत या ठिकाणी होईल. कारण मी म्हटलं मी बैठकीला उपस्थित एकटा राहून उपयोगाचं नाही, तर त्यासाठी स्थानिक त्या भागातले सगळे सरपंच तर त्यांच्या अडीअडचणी आहेत तर ते या ठिकाणी सुटले गेले पाहिजेत. आणि म्हणून सुधीर भावांना मी विनंती केली आणि विनंती त्यांनी मान्य केली की प्रत्यक्ष येणं शक्य नसेल तर मग ऑनलाईन बैठक घेऊन आपण याच्यातनं चांगला मार्ग या ठिकाणी काढू. धन्यवाद. मी काय विचारतो विचार म्हणताय की आंबोली कबलादार गावकर जमीन प्रश्न व्यवस्थित सुटला दिले रे तुम्हाला तरी काय म्हणताय का तुम्ही मलाच समजतं असं वागता आहेत काही तेव्हा मग तुम्ही तुमचेच बॅनर होते भाजपचे की आम्ही हेच प्रश्न मिटवला सगळं केला गौरवा तुम्ही केला मोठ्या प्रमाणात तालुक्यात मतदारसंघात चौकुळ कबलादार गावकरचा प्रश्न मिटला म्हणून साखर वाटण्यात आली मग त्यावेळी हा पेढे दिलाय तुम्ही काय म्हणजे चांगलं दिलाय मग ते पेढे वाटले सगळं आम्ही पेढे खाले गोड वाटलं आम्हाला आणि तुम्हीच म्हणताय की तो प्रश्न मिटला नाही जर मग पालकमंत्री करत होते का पालकमंत्री विधानसभेत जी आर काढताना होते कुठे तेच सांग. प्रश्न असा आहे की मी मगाशी बोलतो की सगळ्यांना घेऊन हा प्रश्न अजेंडावर आल्यानंतर फक्त विषय त्या ठिकाणी समजला, पण त्याचा जो मसुदा होता जो आम्ही दिलेला जो मसुदा होता आमची धारणा अशी होती की ज्यावेळी महसूल मंत्र्यांकडे जी आमची बैठक झालेली होती आणि त्या बैठकीत आम्ही त्या गावातली सगळी वडीलधारी मंडळी होती आणि त्या बैठकीत आम्ही एक मसुदा दिलेला होता. म्हणजे आता सुद्धा कोणाचा विरोध असण्याचं काही कारण नाही. एकूण कुटुंब संख्या, वनसंज्ञेखाली असलेली एकूण जागा, महसूलकडे एकूण असलेली जागा ही एकत्रित करा आणि त्याचं समान वाटप करा ही मागणी त्या ठिकाणची होती. पण त्याच्यात काय झालंय की फक्त महसूलकडच्या जागेचा उल्लेख झाला, पण जी फॉरेस्टकडे आत लोकांच्या ताब्यात आहे त्याच्यावरचा जो निर्णय यायला पाहिजे होता तो निर्णय त्या ठिकाणी नाही. ग्रामसभेने जे ठरवलं होतं हा ग्रामसभेने जो ठरवलं होतं त्याच्यात उल्लेख नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन म्हणजे शासन चुकीचं असं मी म्हणणार नाही. कदाचित शासनापर्यंत हा विषय कदाचित गेला नसेल, मागच्या मिटिंगचा कदाचित तरी इतिवृत्त बघितलं नसेल, पण एका महसूल मंत्र्याकडे दुसऱ्या महसूल मंत्र्याकडे गेल्यानंतर हेराफेरी कोणी केली? महसूल मंत्री तुमचेच आहे. हेराफेरी कोणी केली हे आता या ठिकाणी सांगणं कठीण आहे. आमचं म्हणणं त्यातलं एवढंच आहे की हा प्रश्न सुटला मानता त्याचं चालतं येते जास्त तुमच्या मंत्र्यांचं चालत नाही असं दिसतं नाही तुम्ही म्हणा, पण तो काय आहे की प्रश्न सुटला पाहिजे. प्रश्न एकच आहे की याच्यातली जी दुसरी बाजू मांडायला पाहिजे होती ती दुसरी बाजू मांडली गेली नाही. तुम्ही विधानसभेत विधान परिषदमध्येही काम केलं आहे, विधानसभेचाही अभ्यास आहे बऱ्यापैकी, प्रशासनाचा आहे. हे ज्यावेळी अध्यादेश किंवा मसुदा काढला जातो त्यावेळी प्रशासनाची ते प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांना अगोदर सगळी माहिती घेतली जाते आणि त्याच्यानंतर सर्व प्रक्रिया होते म्हणजे महसूलच्या प्रमुख अधिकाऱ्यांना. मग असं असताना जिल्हाधिकारी बाईने देण्यासाठी यांच्या सगळ्यांचे ग्रामसभेचे ठराव अन्य प्रक्रिया ही देण्यात जिल्हाधिकारी किंवा प्रशासन कमी पडलं असं वाटत नाही का तुम्हाला? मी म्हणतो की त्याच्या संदर्भातला या सगळ्या ग्रामस्थांना घेऊन कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, मी आता सुद्धा येताना प्रांताशी बोलत होतो, ओरिजिनल कलेक्टरला ऑफिसलाच गेलो. माझं म्हणणं एवढंच आहे की हा मसुदा तुम्ही दिला की नाही, शेवटी आम्ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रशासनाच्या यांच्या मार्फतच शासनाला दिलेल्या होत्या आणि त्यावेळी चर्चा झालेली होती आणि विषय सुटला आणि तेवढं ती सत्ता गेलेली होती. त्यामुळे जर ह्याच्यात ते चुकून राहिलं असेल ते करून घेतलं पाहिजे. याच्यासाठी एक परत मीटिंग आम्ही मागितलेली आहे. तुम्ही हा जसे लोकांना त्या आंबोलीत गेळेवाल्यांना फसवलं कबलादार गावकर पडली तसं तुम्ही त्या आढळीच्या एमआयडीसीला फसवताय. दोन्ही बाजूंनी घोषणा करता आम्ही उद्योजक आणणार आम्ही करणार, दोन्ही पार्टी करतायत. नाही म्हणणार असेल तर तसं सांगा. कधी कधी उपमुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्री फडणवीसांच्या तोंडात आलेले आहे हे करणार म्हणून. आता उद्योगमंत्री उद्या जमत आहे बरोबर ना. म्हणजे हे किती काय अजून चालणार आहे? हे 9 वर्ष गेली अजून हे 2024 की 2004 आणि त्याच्यानंतर 5 वर्ष हे तसं चालणार. पण तुम्ही लोकांनी माझा एक तुम्हाला प्रश्न आहे की ज्यांच्या ठीक आहे आम्ही एक प्रयत्न करतो, एक पदाधिकारी प्रयत्न करतो, पण स्थानिक आमदार ह्या ज्या घोषणा करतात, स्थानिक आमदार ह्या सगळ्या गोष्टी हस्तक्षेप करतात. माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे की मी काही ते आमदार नाही आहे, मी एक आपला पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आमची धडपड या ठिकाणी आम्ही करतोय सगळ्यांना बरोबर घेऊन. हे प्रश्न मला विचारण्याबद्दल सत्तेत ते आहेत, सत्तेत मंत्री ते आहेत. नाही अरे मी आहे नाही ऐका ना, मंत्री ते आहेत की नाही त्याचा प्रश्न उत्तर हे तेच जास्त देतील ना.
आम्ही त्यांना विचारू हो. नाही, पण हे किती तुम्ही 9 विचारलं वर्ष दिसत नाही. तुम्ही तुम्ही विचारलं 9 वर्षांनी दिसत नाही. सांगता त्यांना विचारा म्हणून. नाही ऐका ते असं नाही ना, आम्ही विचारू, आम्ही विचारतो. पण तुम्ही 9 वर्षांनी सांगता त्यांना विचारा म्हणून. पण बॅनर तुमचे दिसले, पेढे तुम्ही वाटला, आम्ही सांगितलं. का? ऐका, म्हणजे या विषयी तुम्ही तुमचं lead सांगितलं घेत होता, ना. लीड तुम्ही घेत होता. म्हणजे आमची जबाबदारी आहे तुम्हाला विचारण्याची. 100% तुम्ही बरोबर आहे. इंडस्ट्रीचे पेढे आम्ही वाटले नाही. आम्ही वाटले नाही, कबुलादार गावकर जे वाटले हा. 100% वाटले. आज सगळे गाभरस्त पण आहेत ते बघ, सगळे बसले तुझ्या बाजूला शेजारी. याच्यात खोटं काहीच बोललेलं नाही आणि खोटं बोलायचा प्रश्न येत नाही. प्रश्न एवढाच होता की तो प्रस्ताव परिपूर्ण नाही. ऑर्डर झाली, पण ऑर्डर झाली कुठल्या बाबतीत झाली. त्यामुळे हा जो फॉरेस्ट आणि हा जो निर्णय आहे ना, तो म्हणूनच आपण एक मिटिंग तुम्ही आता म्हणताय वन आणि महसूलची बैठक एकत्र घेणार. हो. आता महिना होत आला GR काढून, पण अद्याप कुठलीही तिथे प्रोसेस दिसत नाहीये. हे आंबोलीमध्ये आणि गेल्याचा प्रकार वेगळा आहे. 1985 म्हणजे 1900 पूर्वीच्या 1885 मध्ये जे जमीनधारक तिथे भोगवटधारक होते त्यांचा प्रश्न तिथे कुठला घेतलेला गेला नाही. दुसरी गोष्ट तुम्ही म्हणताय ते आता म्हणताय शशिकांत गावडे गेली कित्येक वर्ष ते झगडताय, 30-40 वर्ष. तिथे ग्रामसभेचा ठराव घेतला. म्हणजे गेली 12 ते 10 मुद्दे त्या लोकांचे असताना साधं सौजन्य तुमच्या प्रशासनाने म्हणजे जिल्हा प्रशासनाने कोणी केलं ना, घेतलं गेलं बरोबर नाही. ना, कोणी जर प्रस्ताव ठेवला त्याच्या आधी तिथून हाकलायला पाहिजे. काढू ना आपण. ज्यांनी प्रस्ताव ठेवला त्याला हाकलायला पाहिजे, त्याच्याबरोबर ठेवायला नाही पाहिजे. गेली साहेब तुम्ही बरोबर ना? पहिलं प्रशासनाला स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष लोक ते जाऊ दे, त्यांचे प्रश्न घ्या आणि नंतर तुमच्या 2-4 पिढ्या गेल्या ना त्याच्यामध्ये. म्हणणंच सांगतो, तुमचं म्हणणं 100% बरोबर आहे. मी काय चुकीचं म्हणलं नाही. प्रश्न एवढाच आहे की ही आता मिटिंग लागल्यानंतर कोणाची चूक झाली, कोणाकडून प्रस्ताव चुकीचा गेला, ह्या आता प्रशासनात मी नसल्यामुळे समजणार नाही. त्या बैठकीत आपल्याला हा विषय समजेल. या लोकांना बोलण्याचं कारणच ते हवं तर हे करा. तुम्ही आता म्हणताय की ज्यांना कळतच नाही ते काय असं म्हटलंय, त्यांना हवं तर घ्या, कारण तुमच्या सरकारमध्ये आहेत. त्यांना घ्या, एकत्र घ्या आणि एकदा आमचा प्रश्न मिटवा. असं मागणी आहे. हा झाला प्रश्न. आणखी एक तुम्ही प्रश्न विचारताय, सावंतवाडी टर्मिनस. सुरेश प्रभू होते, देवेंद्र फडणवीस होते आणि काही काही मंत्री आले होते. त्यावेळी झालं 18 कोटी काय 21 कोटी मंजूर झाले. पहिल्या टप्प्याचं काम झालं. चुकीच्या पद्धतीने विहीर मांडल्यामुळे पाणी नाही, बरोबर ना. दुसरे पैसे गेले परत 8-10 कोटी रुपये. ते कसे गेले, काय गेले, त्याच्यावर कारवाई काय करणार आणि ते टर्मिनल होणार की नाही का त्याचा तुमचा संबंध नाही. काल तुम्ही दानवेंना भेटलात, हे बोलला नसणार तुम्ही. सावंतवाडी टर्मिनल निवडणुकीला उभं राहायचं तर करायला पाहिजे ना लोकांचा दुसरा एक माझा प्रश्न आहे. दोन्ही देते ना, देते बोला. की तुम्ही असं म्हटलात की त्याच्या आघाडी संदर्भात तुम्ही आंदोलन करता. दीपक केसरकर हे तुमच्या सत्तेचेच भाग आहेत, ते तुमचं ऐकत नाहीत काय? किंवा तुमचे वरिष्ठ त्यांचं ऐकतात. खाजगी तुझं ऐकतं, तुझं ऐकतं. जाऊ दे, सोडून द्या. आघाडीच्या प्रश्नावर तू म्हणताय तुमचे केंद्रीय मंत्री सुषमाने काय ते पद आहे, त्यांच्याकडे मंत्रीपद आहे. मग हा प्रश्न एवढा गांभीर्याने का होत नाही? त्याच्यात केंद्राचा संबंध नाही. पण मला सगळं त्यांचं वजन आहे की नाही? त्यांनी आपली बाजू त्यावेळी जागा द्यायची होती, जागा दिली. बरोबर. नंतर सरकार गेलं, नंतर ते बाजूला. म्हणजे सावंतवाडी, दोडामार, वेंगुर्ल्यांच्या समस्या प्रश्नाबाबत कोणतरी आडवं येतं असं वाटतं का तुम्हाला? आडवं येत नाही, योग्य माणूस निवडून देत नाही, ही अडचण आहे. त्याच्यामुळे दुसरा मागाशी सांगितलं, हत्ती हा एकच विषय नाही आहे. परत आता गवारवेड्यांच्यामुळे, या माकडामुळे लोक सगळे बागायतदार सगळे चिंतित आहे. आणि लोक ते ऑनलाईन बैठकीने काय होत नाही हो. कारण काय माहिती आहे, तिथे तुम्ही पैसे नुकसान भरपाई देताय. त्या बागा उभ्या केलेल्या आहेत, त्यांची योग्य किंमत नाही ती बागांची. कायमस्वरूपी त्यांचे जंगलामध्ये तुम्ही ते खाद्य तयार खाद्य करणार का? तर ते फॉरेस्ट ऐकत नाही. ते मुनगुट्टीवर निर्णय घ्यायला पाहिजे. त्यांनी जंगलात लावायला पाहिजे, ते व्यवस्थापन करायला पाहिजे. तुमची भूमिका 100% बरोबर आहे. हीच भूमिका आपण परवा मांडली की त्यांना कुठलाही निर्णय म्हणजे कुठला हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट मला मारा शूट करा असं सांगणार नाही. तुम्ही त्याचं खाद्य इकडे जे बाहेर येतात त्यांना खाद्य तयार करा. त्याच्यासाठी सूचना तुम्ही खाली डीएपोला द्या, एवढी विनंती त्यांना केली. टर्मिनसचा विषय त्याच्यावर बोला, पण मला त्याच्यावर की सावंतवाडीमध्ये तुम्ही बस स्टँडचा विषय घेतला, आता टर्मिनस आहे. तुमचे पदाधिकारी कार्यकर्ते या विषयांवर कधी गांभीर्याने झालेले मला दिसले नाही. मला म्हणजे जनतेला टर्मिनलचा विषय तुमच्याच मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस सोडवला. आता अवस्था अशी आहे, एक गाडी तिथे थांबते, कधी 2-3 गाड्या. ती असं असताना तुमचे भाजपचे कुठलाही तिथे पदाधिकारी या विषयावर बोलताना कधी दिसला नाही. बस स्थानकाची अवस्था
कुत्रा नको पण ह्यावर अशी अवस्था आहे, बरोबर ना? आपण कुत्रा म्हणूया, बिग नंतर बिग आता मागून आमची कंटाळत लोक, त्यामुळे आम्हाला कुत्रा तिथे पुरता येते. असं असताना कधी कोणी तुमचा कार्यकर्ता विसरला नाही. असं असताना तुम्ही कधी जाग तुम्ही म्हणता की आम्ही निवडून द्या, आम्ही चांगलं निवडून देतो, तुमचे लोक आधी आम्हाला आहेत का अशी जनता म्हणते. तुम्ही भक्कमपणे तुमचं सत्ता असताना गेलेले दाखवा. या दोन प्रश्नाचं त्यांच्या विचारात आहे. रेल्वे टर्मिनलच्या संदर्भात एका टप्प्याचं पहिल्या टप्प्याचं काम झालं. दुसरा जो विषय होता की त्यांना तिथून पलीकडच्या बाजूने जिल्हा परिषदेने रस्ता काढून द्यायला पाहिजे होता, तो एक रस्ता त्यांचा शिल्लक आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की या सगळ्या संदर्भात की बाहेरच्या गाड्या इथं सगळ्या मॅक्झिमम गाड्या थांबणार. रेल्वे टर्मिनल म्हणजे काय, तर रेल्वे टर्मिनल म्हणजे तिथून गाड्या सुटणं आणि त्यासाठी या सगळ्यांना बरोबर घेऊन सावंतवाडीचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन रेल्वे मंत्री वैष्णव आणि राज्यमंत्र्यांना भेटलोच परवा. एकत्रित करून राणेसाहेब करून त्यांच्या नेतृत्वात भेटून या विषयाचा कायमस्वरूपी प्रश्न काढू. हा प्रश्न सावंतवाडी मडगावचा प्रश्न मिटत नाही. तुमच्या बाजूला माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांनी मध्ये कधीतरी एकदा विषय घातला होता मडुरा विरुद्ध सावंतवाडी, त्यामुळे हा विषय होत नाही का? मडुराला झाला वंदे भारत कंटकुला थांबली, सगळीकडे 2-2 थांबे मिळाले, सिंधुदुर्गातच का 2 थांबे नाही? मी आता फक्त एवढ्याच बोलत नाही की या संदर्भात आपली चर्चा रेल्वे मंत्र्यांची झाली आहे, म्हणजे राज्यमंत्री, पण जोपर्यंत तिचे रिझल्ट येत नाही तोपर्यंत हे नको म्हणून बोललो नाही. पण तुम्ही लवकरच आपल्याकडे चांगली बातमी मिळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.